मित्रांनो, ITI म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांची 2021 ची ॲडमिशन प्रक्रिया चालू आहे. ज्या लोकांचा या पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागलेला आहे पण त्यांना तो ट्रेट आवडलेला नसल्यामुळे त्यांना ॲडमिशन कॅन्सल करून दुसरा पर्यायी फॉर्म भरायचा आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. सर्वात प्रथम तुम्ही DVET टाईप करून गुगलवर जो पहिला ऑप्शन येईल DVET महाराष्ट्र तो ओपन करायचा आहे. त्यानंतर कॅन्डिडेट लॉग इन या ठिकाणी क्लिक करून, या ठिकाणी दोन ऑप्शन असतील तेव्हा रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड व्यवस्थितरित्या टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तोसुद्धा व्यवस्थित भरून लॉग इन करायचा आहे. मी ऑलरेडी एका विद्यार्थ्याचं लॉग इन केले असल्यामुळे त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे. या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या दुसऱ्या राऊंडसाठी किंवा समोरच्या राऊंडसाठी फॉर्म भरायचा आहे तर या ठिकाणी तुम्हाला सबमिट अँड चेंज ऑप्शन प्रेफरन्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा फॉर्म तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी स्टेप 1 बघा, डाव्या बाजूला ऑप्शन सिलेक्शन हा पर्याय आहे. तर या ठिकाणी तुम्हाला संस्थेचा प्रकार निवडायचा आहे, गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट आहे. त्यानंतर तुम्हाला संस्थेचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर जिल्ह्यातील तालुका तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर त्या तालुक्यातील इन्स्टिट्यूट तुम्हाला निवडायचे आहे. इन्स्टिट्यूट निवड केल्यानंतर खाली सर्च हा ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्हाला त्या संस्थेत उपलब्ध ट्रेडचे ऑप्शन्स येतील. या ठिकाणी तुम्हाला ॲड टू प्रेफरन्स लिस्ट, या ठिकाणी तुम्हाला ॲड टू प्रेफरन्स लिस्ट जे लाल कलरमध्ये आहेत त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला ते चूज करता येतील. आणि निवडल्यानंतर ॲडेड टू प्रेफरन्स लिस्ट असं लिहून येईल. या ठिकाणी तुम्हाला जे ट्रेड हवे आहेत ते तुम्ही चूज करून घ्या. त्यानंतर स्टेप 2 आहे मित्रांनो, प्रेफरन्स सिलेक्शन. ज्या ठिकाणी तुम्ही क्लिक केलेले आहात म्हणजे जे तुम्ही ट्रेड निवडलेले आहे त्या सर्व ट्रेडची लिस्ट या ठिकाणी तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला एखादी ट्रेड जास्तीचा वाटत असेल किंवा रिमूव्ह या ऑप्शनवर म्हणजे डिलीट रिमूव्ह हा ऑप्शन उजव्या बाजूला दिसेल त्याला क्लिक करा आणि तो ट्रेड तिथून रिमूव्ह होऊन जाईल. त्यानंतर ही माहिती नेक्स्ट या ठिकाणी क्लिक न करता जनरेट अँड सेव्ह PDF या पर्यायावर क्लिक करा. सर्व माहिती सेव्ह होऊन जाईल मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही. ही माहिती पूर्णपणे तुमची सेव्ह होईल आणि एक PDF या ठिकाणी तुमचा डाउनलोड होईल. जी प्रिंट डाउनलोड झालेली असेल या ठिकाणी तुम्ही जे जे प्रेफरन्स घेतलेले आहेत ट्रेड त्या सर्वाची लिस्ट तुम्हाला प्रिंटवर मिळून जाईल. अशा प्रकारे तुमचा पूर्ण डिटेल्स आणि तुम्ही घेतलेले ट्रेडची प्रेफरन्स लिस्ट या ठिकाणी दिसेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण ITI भरती प्रवेशाच्या प्रेफरन्स लिस्ट भरू शकतो याबद्दल माहिती पाहिली. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.